परब किचनच्या सबस्क्रायबर सोलापूर येथून डॉक्टर प्रिया बनसोडे यांनी परब किचनचा मच्छी स्पेशल मसाला वापरला आणि आवर्जून आम्हाला अभिप्राय कळवला व्हॉट्सअपवर। त्यांनी काही फोटो आणि एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की तुमचा मालवणी मच्छी मसाला वापरून पाहिला आहे। आज रविवार स्पेशल डिनर फिश फ्राय बनवले। मसाला खूप छान आहे, कलर पण छान येतो, चव पण अप्रतिम। ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर जर्नी, कीप इट अप। तुम्ही दिलेल्या अभिप्रायाबद्दल परब किचनकडून खूप खूप धन्यवाद।